10 नोव्हेंबर 1659 गुरुवारी दुपारी 12 वाजता महाराजांनी अफजल खानाला मारला. तिथेच मारला, तिथेच कबर बनवली. त्याला या प्रतापगडाचा पायथा म्हणतात. तशी त्यावेळीची पहार बघा. हत्यारे बघून तुमच्या एक लक्षात येईल, पहिल्या काळी माणसांची हाईट, त्यांची ताकद, तब्येत कशी असेल. आता ही जी जागा या गडावरचं उंच ठिकाण आहे, हायेस्ट पॉइंट, यालाच म्हणतात कडेलोट पनिशमेंट, शिक्षा द्यायची जागा. सो गाइस, अभी मैप्रो गार्डन से हम लोग निकल के हम लोग आ चुके हैं प्रतापगढ़ पे, जो छत्रपति शिवाजी महाराज का फोर्ट है। और यहाँ यही किले के नीचे छत्रपति शिवाजी महाराज ने अफजल खान को मार दिया था। तो चलो अभी चलते हैं प्रतापगढ़ पे, और हम लोग ने गाइड भी किया है, तो वो इन्फॉर्मेशन भी देगा। सो आपको वो इन्फॉर्मेशन अच्छे से मिलेगी। तो चलो चलते हैं अभी प्रतापगढ़ पे। जय शिवाजी महादेव महादेव। तर बघा, आता हा जो तुम्ही लोक प्रतापगड फिरायसाठी आलात, ही गडाची पूर्ण तटबंदी, किल्ल्याची बाउंड्री ही पूर्ण 3.5 किलोमीटर आहे. हा प्रतापगड 350 वर्षापूर्वीचा गड, शिवरायांनी स्वतः बांधलेला हा प्रतापगड. तर हा गड गव्हर्नमेंटच्या अंडरमध्ये नाही आहे. याच गडावरती शिवरायांची आत्तापर्यंत 13वी पिढी चालू आहे, 13 जनरेशन. ते लोक राहतात सातारमध्ये. त्यांचं नाव होतं श्रीमंत छत्रपती श्री उदयनराजे भोसले सातारा जलमंदिर पॅलेस यांच्या खाजगी मालकीचा हा प्रतापगड आहे. त्याच्यामुळं तुम्हाला बघण्यासाठी फ्री ठेवलेलं, म्हणजे इथं कुठल्याही प्रकारचं टॅक्स किंवा पार्किंग असं काही घेतलं जात नाही आहे. तशीच समोर ही शिवकालीन गुफा दिसते. ही गुहा म्हणली तर आपला पहिला पॉईंट सुरू होतोय या प्रतापगडाचा, शिवकालीन गुफा. या गुफेच्या आतमध्ये महाराजांनी आपले 40 मावळे, एक सरदार नेताजी पालकर या ठिकाणी लपून ठेवले होते. म्हणजे ज्यावेळी शिवराय अफजल खानाच्या भेटीला गेले, त्यावेळी या प्रतापगडाची रक्षा करण्यासाठी. आणि शिवाजी राजे अफजल खानाची भेट, हे समोर बघा 2 नंबरचं घर दिसतं, निळ्या कलरच्या बाजूचं मध्ये असं टॉवर दिसतं. त्याच्या आतमध्ये अफजल खान, त्याचा अंगरक्षक सय्यद बंडा, ह्या दोघांच्या कबरी या त्या ठिकाणी आहेत. 10 नोव्हेंबर 1659 गुरुवारी दुपारी 12 वाजता महाराजांनी अफजल खानाला मारला. तिथेच मारला, तिथेच कबर बनवली. त्याला या प्रतापगडाचा पायथा म्हणतात. अफजल खान विजापूरचा मोठा सरदार होता. विजापूर म्हणलं कर्नाटक बाउंड्री. त्याला बायका होत्या 64, 64 वाईफ, मुलं होती 43. येत्या वेळी 12,000 सैन्य घेऊन आला. हे सैन्य हा जो जावळीचा परिसर आहे, त्या परिसरावरती पसरलं. तो परिसर वरतून दाखवतो तो कुठल्या साईडला येतो. आता इथे वरती पहा, लांबून दोन्ही भिंती गडाच्या, ही समोरची भिंत आणि पलीकडची. जर तुम्ही लांबून कुठून जरी पाहिलं, बाहेरून तुम्हाला या दोन्ही भिंती एकच म्हणजे जॉईन दिसतात. म्हणजे बाहेरून गडाचा मेन गेट कुठे आहे तो कळत नाही, परंतु गडाचा मेन गेट आतल्या साईडला आहे. प्रतापगडाची आर्किटेक्ट, त्यांचं नाव होतं अष्टप्रधान मोरपंत पिंगळे, हिरोजी इंदुलकर आणि अर्गोजी यादव यांच्या देखरेखीखाली शिवरायांनी हा प्रतापगड फक्त 2 वर्षामध्ये बांधला. ओन्ली 2 इयर्समध्ये या प्रतापगडाचं बांधकाम चालू केलं 1656 साली, तर पूर्ण इंड केलं 1658ला. 3.5 किलोमीटर तटबंदी, 52 एकर आतला परिसर. गडाचं बांधकाम पूर्ण झालं फक्त 2 वर्षामध्ये. आणि नंतरच अफजल खानाची भेट झाली. ज्यावेळी शिवराय अफजल खानाच्या भेटीला गेले, वरती मंदिर येतं तुळजा भवानीचं. जाताना महाराज देवीला प्रार्थना करून आपल्या सोबत अंगरक्षक जीवा महाला, कारण महाराजांना आधीच माहिती होतं की अफजल खान आपल्याला मारण्यासाठीच येणार आहे. म्हणूनच जाताना महाराज आपल्या सेफ्टीसाठी अंगामध्ये शिलकत, डोक्यावरती जिरटोप, कमरेला बिशवा, हातामध्ये वाघनखे असं पूर्ण प्लॅनिंग करून भेटीला पायथ्याला उतरले. जी 2 नंबरची जागा दिसते, तर त्याच ठिकाणी महाराजांनी भेटीसाठी शानदार शामियाना उभारला होता.
म्हणजे मॉडर्न पद्धतीनं खानाला जे काही लागतं ते महाराजांनी आधीच तयारी करून ठेवली होती. ज्यावेळी अफजल खान शामियान्यामध्ये होता, महाराज एंट्री करता वेळी अफजल खानाने महाराजांना इशारा केला की आओ शिवाजी हमारे गले लग जाओ. तितक्यात राजांनी काय सांगितलं की खान साहेब आम्ही तुमच्या बॉडीगार्डला घाबरतो, त्याला शामियान्याच्या बाहेर ठेवा. अफजल खानाचा वरचा मजला रिकामा होता. तो ओळखून गेला, जो माणूस तय्यद बंडाला घाबरतोय माझ्या पुढे काही टिकणार नाही. म्हणजे तिथंच राजांनी गनिमी कावा केला. बंडाला शामियान्याच्या बाहेर ठेवलं. दोघांची गुप्त बैठक झाली. 2दा गळा भेट झाली. 3रा गळा भेटी अफजल खानाने महाराजांना डाव्या बगलामध्ये दाबलं गेलं. आता अफजल खान इतका ताकदीवान की त्याला उचलायला 12 माणसं लागत होती. जेवायला बसला, बोकड खायचा, उंचीने 7.25 फूट होता. विचार करा, महाराजांना पखळ टाकली, त्यांची हालत काय झाली असेल. तितक्याच खानानं त्याचा बिछवा काढून महाराजांच्या पाठीवरती खुपसला. शिलकत असल्यामुळं टर टर आवाज झाला. महाराजांना कळून चुकलं खान आपल्याला मारतोय. तितक्यात महाराजांनी कमरेतील बिछवा काढून खानाच्या पोटामध्ये खुपसून वाघनक्याने खानाचे आतड्या बाहेर काढल्या. अफजल खान दगा दगा वरडू लागला. तेच ऐकून त्याचा बॉडीगार्ड आला महाराजांवरती धावून. त्याच क्षणी महाराजांच्या अंगरक्षकानं उंच उडी मारून दानपठ्यानं सय्यद बंडाचा उजवा हात हवेमध्येच वरच्यावर कलम केला. म्हणूनच मराठीमध्ये म्हण पडली होते, जीवाजी वाचले शिवराय. आता हा रस्ता आणि या वर जायला पायऱ्या हे नंतर केलं 57 साली. नाहीतर गुफा आणि डोंगर या पुलापर्यंत मोठा होता, नंतर थोडा तोडला. ही गुफा आता फक्त 10 फूट आतमध्ये आहे, ती कुठं बाहेर पडत नाही. हा डोंगर दिसतोय, या डोंगराचं नाव ढोरप्या नावाचा डोंगर. ढोर म्हणलं मराठीमध्ये आपण गाई गुरांना म्हणतो. नंतर ज्यावेळी शिवरायांनी अफजल खानाला मारलं त्याच वेळीच त्यांना मोठा विजय मिळाला. त्या विजयाला इथल्या खेडेगावातील लोक मराठीमध्ये प्रताप म्हणत होते. म्हणूनच गडाचं नाव किल्ले प्रतापगड ठेवलं. इथे गड बांधायचं कारण वरती मंदिर आहे तुळजा भवानीचं. हीच भवानी माता महाराजांची कुलस्वामिनी, मराठ्यांचं आराध्य दैवत. देवीचं मेन मंदिर तुळजापूर, उस्मानाबाद जिल्हा नंतर हिथं केलं. आता आपल्याला इथून वरती मोबाईल तिथपर्यंत आला. या 95 पायऱ्या या थोड्या चढायला अवघड होत्या, नंतर सोप्या पायऱ्या. या पायऱ्या नंतर केलेल्या. पहिलं कसं होतं, या 2च पायऱ्यांची एकच पायरी होती, म्हणजे त्यांच्या उंचीप्रमाणे पायऱ्या होत्या. फक्त या छोट्या छोट्या नंतर केल्या. हा प्रतापगडाचा मेन गेट, मुख्य दरवाजा. आतापर्यंत या गडाला एकच मार्ग यायला जायला. तुम्ही आता लांबून खालून दोन्ही भिंती पाहिल्या. ही समोरची भिंत आणि पलीकडची. लांबून तुम्हाला दोन्ही भिंती एकच दिसतात. बाहेरून गडाचा दरवाजा कुठे आहे कळत नाही. हा मेन गेट आहे. पूर्वी शत्रू मेन गेट तोडायला या ठिकाणी हत्तीचा उपयोग करत होते, परंतु हत्ती इथपर्यंत येऊ शकत नव्हता, कारण पहिल्या पायऱ्या मोठ्या छोट्या, ही जागा अशी अरुंद ठेवले. एवढं सगळं करून शेवटपर्यंत शत्रूचं सैन्य जर गेटवरती हल्ला करायला आलं, पाठी बघा ती वरती चौकोनी खिडकी दिसते बघा, निळा कलर, पाठी निळा कलरची विंडो दिसते बघा. तो गडाचा मेन पॉइंट होता तोफेचा मारा. म्हणजे त्या विंडोतून तोफेचा मारा शत्रूच्या बरोबर पाठीवरती करा. त्याला तर म्हणतात मराठ्यांचा गनिमी कावा. शक्तीपेक्षा युक्तीचा वापर जास्त. हे लाकूड दिसतंय सागवानाचं. 350 वर्षापूर्वीचा दरवाजा 8:30ला बंद होतो, 6 वाजता उघडतात. जी पूर्वीची प्रथा परंपरा ही अजूनपर्यंत चालू ठेवलेली आहे, फक्त कलर नंतर केलेला आहे. हे जो तुम्हाला खिळे दिसतात हे पहिलं टोकिरी होतं हत्तीला लागण्यासाठी, ते नंतर दाबलं गेलेलं आहे. इकडे लोखंडाची तोफ दिसते, 650 किलो वजन आहे, रेंज आहे 1.5 किलोमीटर. इकडे डाव्या साईडला पाठी
हा जो काळा दगड दिसतोय, पूर्वी लाईट नव्हती, इथं मध्ये मशाल लावायचे, त्याला मराठीमध्ये दिवटी म्हणतात. हे वरचं बांधकाम नंतर केलं, हे पहिलं खुलं. त्याचं बुरुज दिसतं, ह्याचं चित्र 4थीच्या इतिहासाच्या पुस्तकामध्ये दाखवतात. प्रतापगडाची ओळख या बुरुजाचा फोटो. ह्याचा फोटो तुम्हाला वरतून घ्यायचा आहे. याला म्हणतात टेहाळी बुरुज, म्हणजे तिथून पाहणी करा. वॉच टावर, शत्रू येतो कुठून जातो कुठून, तिथून त्यावेळी ते लोक नजर ठेवायचे. हे धरून किल्ल्याला एकूण 4 दिशेला 4 बुरुज येतात. ते वरतून दाखवतो कुठल्या साईडला येतात. सध्या तिकडं किल्ल्याचं नवीन बांधकाम केलेलं आहे. जी समोरची पूर्ण ही तटबंदी दिसते, हे किल्ल्याचं नवीन मेंटेनन्स केलेलं आहे. जसं 350 वर्षापूर्वी काम केलं. हे पाठी बघा, ही काळा दगडाची भिंत बघा, हे महाराजांच्या वेळीचं काम. पूर्वी सिमेंट नव्हतं, भिंत जॉईन कसे करायचे, गुळ असतो, काळा गुळ, चुना, वाळू, शिस, उडदाची डाळ, तुरटी, हे सगळं मिक्स करून त्याच्यामुळं 350 वर्षापूर्वीची भिंत आत्तापर्यंत आहे तशीच उभी आहे. ही महाराजांच्या वेळीची काम आहे. आणि आत्ता पण हे जीर्णोद्धाराचं नवीन बांधकाम केलं चाललंय, ते देखील गुळ चुन्यामध्येच केलेलं आहे. ही तुम्हाला पाठीची ब्ल्यूवाली मशीन दिसतं, ग्राइंडर आहे, मिक्सर, चुन्याची घाणी या जीर्णोद्धारच्या कामासाठी आणलेली आहे. तुम्ही गडाचा मेन गेट पाहिला, तिथून तुम्हाला एकच दरवाजा होता यायला जायला. डाव्या साईडला बघा, हा दुसरा मार्ग दिसतोय. हा पण रस्ता जुनाच आहे. याला म्हणतात राजमार्ग. डोली असते ना पालखीत बसून जाण्याचा मार्ग सध्या बंद केला. वरती मंदिर पाहिजे तुळजाभवानीचं. महाराजांचा उंच किल्ला म्हणलं तर शिवतीर्थ, राजधानी रायगड होतं मुंबई रोडला. याच्याच पाठी रायगड आहे. शिवाजी राजे त्यावेळी प्रतापगडावर 2दा यायचे. आठवड्यातून मंगळवार, शुक्रवार देवीच्या दर्शनासाठी ते या रस्त्याने वरती जायचे. तो मार्ग बंद केला. बंद का केला? कारण याच मार्गाने त्यावेळी फक्त महाराज किंवा त्यांचे परिवारच जायचे. बाकीची आम जनता या मार्गाने जायची. कारण पूर्वीच्या काळी शिवरायांची बरोबरी ही कुणी करू शकत नव्हतं. त्याच्यामुळं रस्ता बंद ठेवला. तसेच वरती बघा, हे जे तुम्हाला मध्ये छोटे होल विंडो दिसतात, ते फायर विंडो. शत्रू खालनं आले वरतून बघायचे, फायर करायचे, किंवा गरम तेल असतं ते तिथून ओतलं जायचं. म्हणजे त्या काळातला एक माणूस आपल्या खांद्यावरती तोफा घेऊन या तटबंदीला गस्त जायचे, पहारा करायचे. तुम्हाला छोट्या तोफा देवीच्या मंदिरामध्ये दाखवतो. तो अभी तक का एक्सपीरियंस काफ़ी अच्छा रहा प्रतापगढ़ का. काफ़ी अच्छी इन्फॉर्मेशन मिल रही है जो आपको यहाँ आने पर ही पता चलेगी, और यहाँ पे आपको गाइड करने के बाद ही पता चलेगी कि यहाँ पे क्या हिस्ट्री है और क्या नहीं. तो मैं ये जो गाइड है हम लोग ने किया हुआ, उनका नंबर मैं डिस्क्रिप्शन में डाल दूँगा. तो आप उनके से कांटेक्ट करके आप यहाँ पे गाइड कर सकते हो. हा जो तुम्हाला खालचा परिसर दिसतोय, जे खालचं गाव दिसतं, तर हा परिसर इतिहासामध्ये खूप प्रसिद्ध असा गाजलेला परिसर. याचं नाव काय? जावळीचं खोरं. हे जावळीचं गाव, जावळीचं मेन गाव आहे. जे समोर तुम्हाला हे त्रिकोणी असं घनदाट जंगल दिसतं, त्याच्या आतल्या बाजूला जावळीचं मुख्य गाव हे आत्तापर्यंत आहे. परंतु हा जावळीचा परिसर खूप मोठा परिसर आहे. हा परिसर सातारचा सज्जनगड पासून शिवतीर्थ रायगडच्या काळ नदीपर्यंत, पुण्याच्या भोरपासून रत्नागिरीच्या खेडपर्यंत, तिथपर्यंत सगळा हा जावळीचा परिसर पसरलेला आहे. या परिसरावरती राज्य होतं चंद्रराव मोऱ्यांचं. पूर्वी एवढं घनदाट जंगल होतं, सूर्याची किरण जमिनीला स्पर्श करू शकत नव्हते. अफजल खान 12,000 सैन्य घेऊन आला, तुकड्या करून या भागावरती पसरलं होतं. याच्यावरती हा जो तुम्हाला डोंगर दिसतोय ना, हे महाबळेश्वर आहे. तुम्ही लोक तिकडनं आलात प्रतापगड फिरायला, तुम्ही लोक महाबळेश्वरला एकूण 12 पॉईंट्स आहेत आणि 2 मंदिरं बघता, ते याच लाईनला येतात. आणि त्याच्याच खाली येते पाचगणी, वेण्णा लेक, मॅप्रो गार्डन, हे त्याच्या खाली आहे. त्याच्यापैकी हा डोंगर दिसतोय ब्लॅकवाला, हत्तीच्या आकाराने, त्याला म्हणतात लॉडविक एलिफंट हेड. महाबळेश्वरचा मेन पॉईंट आहे आर्थर शीट, तो या साईडला येतो. याच साईडला
सावित्री, विंडो, मंकी, केट्स, इको हे सगळे या लाईनला येतात. हे सर्व ब्रिटिशांनी नावं दिलेले पॉईंट्स बघता. महाबळेश्वरला पाहायचं म्हणलं तर फक्त जुनं महाबळेश्वर, शंकराचं मंदिर, पंचगंगा ते मेन आहे. बाकी हे सगळं ब्रिटिशांनी नावं दिलेले पॉईंट. हे तलाव दिसतंय, हे शिवकालीन प्यायच्या पाण्याचे तलाव आहे. तुम्ही लोक महाराष्ट्रामध्ये महाराजांचे कुठलेही गड किल्ले बघा, प्रत्येक गडावरती तलाव आहे. मेन म्हणलं तर पाण्याची सोय म्हणजे 350 वर्षापूर्वीचं वैशिष्ट्य म्हणलं तर महाराजांना संपूर्ण या निसर्गाची साथ होती. इतक्या डोंगरावर हे पाणी मिळणं कठीणच होतं. या तलावातून 2 फायदे सुद्धा झाले. प्यायला पाणी भेटलं तर मोठमोठे दगड ही गडाची तटबंदी बांधण्याकरिता. नाहीतर हा डोंगर दिसतोय पूर्वीच्या काळी हितपर्यंत एक लेवलचा होता, नंतर खड्डा खणला, पाणी दगड हिथूनच मिळाले. 12 महिने पाणी. ही वरची भिंत नंतर केली, पहिले ओपन होती. तो राहाड दिसतोय बघा, लोखंडाचा रशी बांधली आहे पाणीवर खेचण्याकरिता, ते नंतर केलेलं आहे. तिथूनच खाली 10 ते 15 फुटाची खोली, खाली जिवंत पाण्याचे झरे, म्हणजे किल्ल्याला कंटिन्यू 12 महिने पाणी राहतं. अर्ध्यावरती देवीचं मंदिर आलं, मंदिरापर्यंत 250 पायऱ्या, अर्ध आलं 200 पायऱ्या वरती, अर्ध वरती जायचं. ह्या दगडी पायऱ्या बघा, या शिवकालीन पायऱ्या. या पायऱ्या ही गडाची तटबंदी 3.5 किलोमीटर अजूनपर्यंत आहे. तसं 350 वर्षापूर्वीचं हे बांधकाम बघा. आणि या आपल्या काळातल्या पायऱ्या यांना वर्षामधून 3-4 वेळा दुरुस्त करावं लागतात. आणि हे 350 इयर्स ओल्ड इज गोल्ड. आता दर्शन करायचं. प्रतापगडावर महत्त्वाचं ठिकाण बघण्यासारखे हे देवीचं मंदिर आहे. वरती शिवरायांची मोठी मूर्ती पाहिजे. तुम्ही लोक आतमध्ये दर्शन करणार आहात भवानी मातेचं. जो मूर्तीचा पूर्ण दगड आहे शिळा, तो पूर्ण दगड शालिग्राम दगडाची मूर्ती. हा दगड आपल्या देशातला नाही, नेपाळमधला. नेपाळामध्ये एक नदी येते, गंडकी नावाची नदी आहे, तिकडून या मूर्तीचा पूर्ण दगड आणला. या मूर्तीची स्थापना 1661 साली केली. अफजल खान वधाच्या नंतर ही देवीची मूर्तीच्या पायाजवळ एक शिवलिंग, ते स्फटिकाचं क्रिस्टल, ते शिवलिंग महाराजांच्या पूजेमध्ये असायचं. तुम्हाला आतमध्ये एक तलवार पाहायला भेटेल. आता ही तलवार महाराजांची नाही आहे, हिंदवी स्वराज्याचे 4थे सरसेनापती सरनोबत, त्यांचं नाव होतं कान्होजी हंबीरराव मोहिते. हे मोहिते शिवाजी महाराजांचे सख्खे मेहुणे, सोयराबाईंचे भाऊ, राजाराम महाराजांचे मामा. त्यांचा पराक्रम जावळी गावात अफजल खान युद्धाच्या वेळी एकट्या माणसाने शत्रूचे या तलवारीने 600 लोकांना एकट्याने मारलं होतं. हंबीरराव मोहिते. तर त्याच्यावरती लहान लहान 6 सोन्याचे स्टार आहेत, जे 600 लोकांना मारलं त्याचा पुरावा. म्हणजे पूर्वी अशी प्रथा होती की जो माणूस अशा युद्धामध्ये 100 लोक मारल, राजाकडून इनाम म्हणून तलवारीच्या पाथावरती एक सोन्याचा स्टार. 100 लोक मारले, एक स्टार. 600 लोकांना मारलं, तलवारीवरती 6 सोन्याचे स्टार आहे. पुढे 3 आहेत, मागच्या साईडला 3 आहेत. आणि त्यांचं मोडी लिपीत सुवर्ण अक्षरात नाव पण लिहिलेलं आहे, कारण ही तलवार त्यांचीच आहे. हे दगडी मंदिर महाराजांच्या काळातलं. पुढे त्यांची सभागृह नंतर केली आहे. तर शस्त्र आपण ज्याचा छोटे छोटे विंडो होल पाहिले तटबंदीला, एक एक माणूस या तोफा खांद्यावरती घेऊन तटबंदीला गस्त जायचे. आता यातील तुम्हाला ही 4 नंबर वेगळी दिसते. ही दगड फोडायची पहार आहे. त्यावेळीची पहार बघा. आता आपल्या घरामध्ये लहान पार असते, करंगडी किंवा अंगठ्यासारखी, तशी त्यावेळीची पहार बघा. हत्यारे बघून तुमच्या एक लक्षात येईल, पहिल्या काळी माणसांची हाईट, त्यांची ताकद, तब्येत कशी असेल, ही त्यांच्याप्रमाणे शस्त्र ते आता वेल्ड करून ठेवलं की कुणी उचलू नये म्हणून. फक्त 4 नंबरची पहार आहे, बाकीच्या छोट्या मोठ्या तोफा आहे.
असं या मूर्तीचा चेहरा हा दक्षिण साईडला दक्षिणमुखी हनुमान आहे. मूर्तीचं वैशिष्ट्य असं या मूर्तीच्या हातामध्ये गदा पर्वत नाही, तर ती मूर्ती आशीर्वाद देणारी आहे. दक्षिणमुखी मारुती मूर्ती दोन्ही फक्त बाहेरचं नंतर केलं. इथून वरती चालू होतो बाले किल्ला, महाराजांचा मुख्य मेन छोटा. जरी आपण लांबून पाहिलं तरी देखील तुम्हाला बाहेरून या दोन्ही भिंती याच्या एक दिसतात, परंतु गेट आतल्या साईडला एवढा गेट चढलं की 450 पायऱ्या टोटली संपल्या. बजरंग बली की जय. वरती आलाच बघा सगळ्यात टॉप वरती उभ्या छोटा किल्ला बाले किल्ला, खाली मोठ्या किल्ल्याचा परिसर आहे. जे मगाशी बोललो ना, किल्ल्याला 4 दिशेला 4 बुरुज आहेत. झेंड्याचा 1 नंबर ठेवणी, त्याच्या खाली पार्किंग. हे कळस दिसतंय देवीचं मंदिर पाहिलं, त्याच्या पाठी 2 नंबरचा भवानी बुरुज आहे दक्षिण साईडचा. उभे हात प्रतापगड, हे तुम्हाला 2 टोकं उंच दिसतात, मध्ये मोठासा गॅप दिसतो 3 नंबर डोंगर, तो पण एक गड आहे, त्याचं नाव मकरंदगड. तिकडे बघायला महादेवाचं मंदिर, पाण्याचं तलाव, चालत जावं लागतं, गाडीचा रस्ता नाही गेला. आता 3रा बुरुज तुम्हाला इथे पुढे पाहिजे. ही चोरवाट आहे, बिहारी मार्ग. ही जी चोरवाट आहे जी तडबंदी आहे, हा तडबंदीला इथे खाली बाहेर पडलेली आहे. तिथून रस्ता होता, मार्ग होता बाहेर पडायला, एमर्जन्सी एक्झिट बनवलेला. आणि आता ही गडाची ही 2 जिल्ह्यांची हद्द. आपण उभे हा जिल्हा सातारा. जर तुम्ही तो हात जरी बाहेर काढला ना, जिल्हा बदलतो, जिल्हा रायगड चालू होतो. ओके, त्या उभ्या साताऱ्यात हात बाहेर काढला तर रायगड. खाली हा गाडीचा रस्ता, इथे एक छोटंसं गाव येतं पोलादपूर, इथून 28 किलोमीटर. नंतर 17 नंबरचा हायवे गेला, मुंबई टू गोवा नॅशनल हायवे. तिकडं मुंबई, तिकडं गोवा, खाली कोकण स्टार्ट होतं, कोकण दर्शन. रायगड किल्ला या साईडला आला, इथून दिसतो, परंतु थोडंसं क्लायमेट खराब आहे. ओके. आणि हा 3रा बुरुज आहे सगळ्यात महत्त्वाचा, कारण बघा या बुरुजावरून तुम्हाला गडाचा हा पुढचा परिसर आणि हे गडाचं पाठचं कोकण, इथून तुम्हाला तिन्ही साईडचा एरिया कव्हर होतं. पुढं आता ही जी जागा या गडावरचं उंच ठिकाण आहे, हायेस्ट पॉईंट, यालाच म्हणतात कडेलोट पनिशमेंट, शिक्षा द्यायची जागा. मोठ्या गुन्हेगाराला हिते आणून हातपाय बांधून धान्याच्या पोथ्या घालमध्ये पॅक करायचं आणि नंतर हिथून लोटायचं. खाली दरी आहे 1800 फूट, 1800 फीट. पूर्वी फाशी नव्हती म्हणून शिक्षा होती अशी, म्हणूनच त्यावेळी एवढे गद्दार पण नव्हते, लोक घाबरायचे शिक्षेला. पूर्वी कसं होतं, एका गुन्हेगाराला शिक्षा भेटली, मागचे 5-50 आपोआप सुधारायचे, असं शासन म्हणजे शासन होतं. म्हणजे थोडक्यात महाराजांच्या काही दहशत ही होती. आता ही शिवरायांची मूर्ती. हो. तो गाइस देख सकते हो प्रतापगढ़ के सबसे टॉप फ्लोर पे है अभी हम लोग. पीछे के साइड में पूरा एक खाई है, तो नीचे देखने की हिम्मत नहीं हो रही है. तो सल्यूट अपने छत्रपति शिवाजी महाराज और उनके मावलों को कि जो अभी तो ये रोड बनाया है, बट वो टाइम पे कुछ भी नहीं था. एक छोटी से पाउल वाट से वो लोग इतना सफ़र तय करते थे. तो हैट्स ऑफ छत्रपति शिवाजी महाराज की जय. ही शिवरायांची मूर्ती उभारली, ही आपल्या गडावरचं शेवटचं ठिकाण. नंतर उतरायचं तिकडे साईडला अन्नधान्याचे कोठारे, घोड्यांचे तबेले. त्यांचा या परिसरामध्ये छोटासा राजवाडा होता. ज्या महाराजांच्या आई राजमाता जिजाऊ ते या परिसरामध्ये राहत होत्या. ही जागा सगळं ब्रिटिश लोक उद्ध्वस्त करून गेले. नंतर प्रतापगडावर महाराजांची काहीतरी आठवण असायला पाहिजे. इंडिया गव्हर्नमेंटनी मूर्ती उभारली. इथं वजन आहे 4.5 टन, 4500 kg. ही मूर्ती पूर्ण मेटलमध्ये, ब्रॉन्झ, पंचधातू, येताना यांचे अलग अलग 17 भाग आणले, इथं आणून जॉईन केले. यांचे शिल्पकार मुंबईचे
विले पार्ले आर.पी. कामत, रामचंद्र पांडुरंग कामत यांनी मूर्ती बनवली आहे. महाराजांची घोडी होती कृष्णा नावाची. एकूण पूर्ण हाईट आहे 36 फुटाची. तो खालचा चौथारा 20 फुटाचा. घोडीच्या पायापासून टोकापर्यंत 16 फुटाची हाईट आहे. इकडे साईडला हे छोटंसं गार्डन प्रताप उद्यान, प्रताप गार्डन नंतर केलं. महाराजांचा जन्म पुणे जिल्हा, शिवनेरी किल्ला, जुन्नर तालुका 1630ला आणि रायगड किल्ल्यावरती मृत्यू 1680. फक्त 50 वर्ष कालावधी यांची रायगडावर समाधी येते. आणि महाराजांचा मृत्यू झाला कसा हे कसं ओळखायचं? ज्या घोड्यावरती बसलेला योद्धा त्या घोड्याचा जर एकच पाय वरती असेल, 3 पाय खाली असतील, तर असं समजा की तो योद्धा आजारपणाने गेलेला आहे. म्हणजेच महाराजांचा मृत्यू हा नैसर्गिक, कुणी मारलं नाही. दुसरं उदाहरण, झाशीची राणी महाराणा प्रताप हे लोक युद्धामध्ये गेलेले आहेत, तर त्यांच्या घोड्यांचे पुढचे 2 पाय हे वरती ठेवलेले आहेत. असं या मृत्यूचं रिझन. हां बोला. माझं नाव प्रशांत सदैव कासरोडे. मोबाईल नंबर 9421964119. सर को ज़रूर कांटेक्ट करो, आप इधर आते हो तो थैंक यू सर. तुम्ही मस्त माहिती दिलात. वेलकम. थैंक यू. सो गाइस, प्रतापगढ़ काफ़ी अच्छा फोर्ट है और काफ़ी क्लीन भी है. आप महाबलेश्वर आ रहे हो तो आप ये फोर्ट पे ज़रूर आना. काफ़ी अच्छा फोर्ट है और यहाँ पे आते रहोगे तो प्लीज़ आप गाइड भी करना. उन लोग की थोड़ी बहुत हेल्प भी हो जाएगी और आपको यहाँ की पूरी इन्फॉर्मेशन भी मिल जाएगी प्रतापगढ़ की. सो चलो अभी मैं निकलता हूँ प्रतापगढ़ से और अभी जा रहे हैं हम लोग फिर से महाबलेश्वर मार्केट, जहाँ पे हम लोग ने रूम लिया है. तो चलो चलते हैं अभी.